श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यासरघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हा अनुपमा शणे. आज आम्ही भगवद्गीतेचे 176, 177, 178 आणि 179 श्लोकाचे म्हळ्यारी 4th चॅप्टराचे 35th, 36th, 37th आणि 38 श्लोकाचे अर्थ आणि विवरण ऐकूया. फर्स्ट श्लोका नंबर 35. यज्ञात्वा न पुनर्मोहम् एवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. मागशीच 2 श्लोकांत तू सांगेल तशी द्रव्ययज्ञ आणि ज्ञानयज्ञ हांतू ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आसा. कित्याक म्हळ्यारी द्रव्ययज्ञ हे मुखारसून ज्ञानयज्ञांतूची विलीन जाता. संक्षिप्तांत अर्थ सांगचे जाल्यार आतां खंयचेय वस्तू दान दिवन की कोणाकय उपकार करून की संपादन केलेले पुण्याक द्रव्ययज्ञ म्हणटात. आणि हे द्रव्ययज्ञ करतची ज्ञानाची अनुभूती जाता देखून द्रव्ययज्ञ ज्ञानांतू विलीन जाता म्हणा. एक वेळा ज्ञानार्जन जाल्लें म्हूण जाल्यार मनुष्य मोहापाशांतुल्यान मुक्त जाता. तेदन ताका समस्त सृष्टिकची आपल्या अंतरात्मांतू अवलोकन करची क्षमता येता. हे अर्जुना, असल हे ज्ञानामूलकची तू तुगेल बुद्धीन अंतरात्मांतुले सच्चिदानंद स्वरूपाचे दर्शन घेवन सदैव तांतूची रममाण जातालो म्हणून कृष्ण सांगता. Having gained this knowledge, O Pandava, you will never again fall into delusion. By this knowledge, you will see all beings without exception in your own self and also in me. नेक्स्ट श्लोक पळया. आता दोन्ही ओटू घेऊया 36 आणि 37. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव व्रजिनं सन्तरिष्यसि. यथैधांसि समिद्धोऽग्निः भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. कृष्ण अर्जुनाक सांगता, तू कितलेय व्हड पापी आसल तिकिनी जावं तुगे लागच्यान कितलेय व्हड पाप जाल्लेले आसल तिकिनी तुगेल हे पापरूपी समुद्राक तू केवल ज्ञानरूपी नौकेन पार करू शकतलो. आणि हे अर्जुना, कशी प्रज्वलन जात आशिल्ले अग्नी राकडाक संपूर्ण जळोवन भस्म करतकी तशींची ज्ञानरूपी अग्नी समस्त कर्माकची भस्म करून सोडता. इवन इफ यू आर द मोस्ट सिनफुल अमंग ऑल सिनर्स, yet by the boat of knowledge alone you will cross over all miseries, that is sins. Just as a blazing fire reduces firewood to ashes, O Arjuna, so does the fire of knowledge burn to ashes all actions, that is bondage of karma. Next श्लोक पळया. श्लोका नंबर 38. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. हो गीतेंतूल एक महत्वपूर्ण श्लोक आसा. हे संपूर्ण जगांतू ज्ञानापशी श्रेष्ठ, ज्ञानापशी पवित्र कसने ना. हो श्लोक अर्थ जावका जाल्यार ज्ञान शब्दाचे अर्थ कळून घेवचे मस्त अगत्य आसा. ज्ञान म्हळ्यार केवल विद्या जावं शिक्षण न्हय. विद्या
आणि ज्ञानांतू अंतर्कसंकी म्हळारी विद्या इज थेरी अँड ज्ञाना इज प्रॅक्टिकल म्हळारी विद्या थियोरिटिकल एज्युकेशन व्हेरॅज ज्ञान इज प्रॅक्टिकल नॉलेज. ज्ञान हे प्रत्यक्ष अनुभवानची प्राप्त जावची तसल एक अनुभूती आसा. योगी जन कालांतरान तांगेल साधनेचे परिपक्वतेन शुद्ध अंतकरणान विवेक बुद्धीच्या सहाय्यान हे ज्ञानाक आत्मसात करून घेतात. इन दिस वर्ल्ड there is nothing as pure and sacred as knowledge. One who is perfected in yoga in due course of time naturally finds this knowledge established in the self. So, the true knowledge, that is jnana, is the highest purifier. With steady practice of yoga, the seeker attains it within, not instantly, but gradually with time. आजी खांगारांबोया मुकावेल नेक्स्ट एपिसोडांत ऐकूया. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. धन्यवाद.